नमस्कार आणि सगळ्यांक माय मोगाचो येवकार. डॉक्टर नमस्कार. नमस्कार. आयज जी आमच्याकडे डॉक्टर आसात तेंचे बद्दल म्हाका थोडक्यान सांगपाक आवडटलें, की बाकी डॉक्टर पळयले जाल्यार एक सगळे आपली इंटर्नशीप करून किंवा भायर वचून शिकून येवन सिटींनी किंवा ज्या जाग्यांचेर एक बरो वेवसाय जावपाक शकता त्या जाग्यांचेर आपलें काम सुरवात करता किंवा क्लिनीक घालता अशें म्हणपाक शकता. पण डॉक्टरान एका धाकट्याशा गांवांत सुरवात केल्ली. म्हणल्यार एक निस्वार्थ भावान सेवा स्टार्ट केल्ली आनी ती अजुनूय चालूच आसा हेंची. अशे एक आमच्याकडे डॉक्टर लागलेले आसात. तेंचें नांव जावन आसा डॉक्टर वसुधा मिस्त्री. तुमचें खूब खूब स्वागत आसा. ह्या आमकां जर्नी डॉक्टरांची जर्नी फूल ह्या व्हिडिओतून आयकपाक गावतली. तेंच्यांनी कशी सेवा स्टार्ट केल्ली किंवा कित्याक ती डॉक्टर जाली, निस्वार्थ भावान सेवा कशी करची, ही सगळी आमकां जर्नी ह्या इंटरव्ह्यूतून आयकपाक गावतली. सुरवातीला तुमचं आम्हाला बालपण ऐकायचं आहे. कसं होतं? कुठल्या शाळेत होतं? कारण तुमचं बालपण सावंतवाडीमध्ये झालं आहे. सो तिकडचं वातावरण कसं होतं? हे सगळं ऐकायचं आहे. माझं बालपण सावंतवाडीतच झालं. जन्म सावंतवाडीचाच. 1ली ते 4थी मराठी शाळा नंबर 3 इथं शिकले मी. आणि त्यानंतर 5वी ते 10वी पर्यंत राणी पार्वती देवी हायस्कूल सावंतवाडी इथं 5वी 10वी पर्यंत. आणि त्यानंतर 10वी नंतर आयुर्वेदिक कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं. त्यावेळची शाळा वेळ कशी होती? मग टीचरकडून एकदम तुम्हाला मार पडायचा, कसं काय सिच्युएशन त्यावेळेचं होतं? नाही. तसं म्हणजे आम्ही तेवढं हे मार पडणं एवढं हेच नव्हतं. एकदम शांत असं आमचं हे होतं बिहेवियर तसं स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये सुद्धा आणि शाळेमध्ये सुद्धा. त्यामुळे आमचे टीचर लोक आमच्यावर एकदम खुश असायचे आणि त्यावेळी हुशार विद्यार्थी म्हणूनच ओळख होती आमची. तुमचं थोडक्यात एक फॅमिली बॅकग्राऊंड म्हणजे कसं काय? बाबा काय करत होते? आई काय करत होते तिकडे? शेती-बिती जसं काय? आमची शेती इन्सुली या गावात बाबांचं आमचं गाव मूळ. पण सावंतवाडीत ते धंद्यासाठी म्हणून येऊन राहिले. तिथं आमचं गॅरेज होतं बाबांचं. आणि म्हणजे हेवी व्हेइकल तिथं ते रिपेरी करायचे. आणि स्कूलच्या अगदी समोर अगदी सिटीमध्येच सावंतवाडीत गॅरेज होतं आमचं. आई माझी होम आणि 4 बहिणी, 1 भाऊ. सगळी माझ्या बहिणी वगैरे शिक्षण वगैरे झालेलं आहे. BSc, BCom. आणि माझा भाऊ इंजिनियर आहे. एक बहीण माझी BSc, BEd होऊन. तुम्ही एकदम छोटे की? मी एकदम लहान. हां. हो. माझी मधली बहीण एक मुंबईला मॅरिड होऊन गेल्याच्या नंतर तिनं BEd तिथं करून नंतर ती त्या स्कूलची प्रिन्सिपल म्हणून लागली. मोठी बहीण बेळगावमध्ये आहे. ती पण BSc फर्स्ट क्लास आहे. 3 नंबरची बहीण BCom. सगळी एज्युकेटेड फॅमिली आहे आमच्या घरात. आणि असं मी ऐकलं होतं, की जेव्हा छोटी बहीण असते किंवा छोटा भाऊ असतो, ते मोठ्या भावंडाचे कपडे वापरतात, मग कपडे घालतात. असं काय प्रकार होता तुमच्या इकडे होता, की? हो. ते असतंच ना. त्या मोठ्या भावांचं बॅग सुद्धा, स्कूल बॅग सुद्धा तीच वापरायची. किंवा घड्याळ म्हणा. घड्याळ तर मी 10वी पर्यंत घेतलंच नव्हतं. कारण तेव्हा तेवढी हेच नव्हती ना, परिस्थितीच हो. नव्हती. आणि माझ्यापेक्षा मोठ्या बहिणीचेच कपडे घालायचे. ते असतंच तसं. मग घरातलं वातावरण कसं काय होतं? घरातलं वातावरण आमचं खूप छान होतं. आणि आमची जॉईंट फॅमिली मुख्य म्हणजे 4 काका. आणि असं आमचं घर एकदम भरलेलं होतं. 20-25 माणसं. म्हणजे सणवार असले की आम्ही सगळेजण एकत्र यायचो. भाऊबीज म्हणा, रक्षाबंधन म्हणा, हे जे सण आहेत ते सगळी 4 काकांची मुलं आणि सगळी आम्ही एकत्र येऊन हे सण आम्ही साजरे करायचो. म्हणजे डोक्यात असं कधी कधी विचार आला, की बाबा आपण डॉक्टर व्हायला पाहिजे, असं काय कधी विचार आलाय? शाळेत असतानाच की नंतर कसं काय झालं? नाही, एक तर डोक्यात असा विचारच नव्हता की मी डॉक्टर होणार म्हणून. कारण काय आपल्या घरच्या परिस्थितीनुसार आम्ही ते हो. विचारच केला नव्हता. कारण आम्ही जेव्हा आम्ही टीव्हीवर बघायचो किंवा पेपरमध्ये वाचायचो की डॉक्टर म्हटल्यावर त्याला डोनेशन द्यावं लागतं. हो. हे एक मनात होतं. आणि ते डोनेशन आमच्याकडे कोण देणार? कारण आपली तेवढी हे नाही ना. म्हणून आणि सगळ्यांचं शिक्षण आहे, पुढे त्यांची लग्न आहेत. त्यामुळे मी मनातच धरलं नव्हतं की मी डॉक्टर होणार म्हणून. काय आणि जेव्हा कॉलेज सुरू 10th झाली माझी 84 मध्ये. आणि नेमकं त्याच वेळी कॉलेज सुरू होणार म्हणून आम्हाला एक कुणकुण लागली की आता आयुर्वेदिक कॉलेज सुरू होतंय म्हणून. सावंतवाडीचं सुरू होतं आणि मुख्य म्हणजे कोकणातल्या मुलांनाच फक्त तिथं ऍडमिशन ते देणार आहे. फर्स्ट बॅचला. आणि 60 मुलांची भरती आहे. आणि डोनेशन वगैरे विशेष घेणार नाहीत. कारण परिस्थिती कोकणातल्या मुलांची तेवढी नाही. शेती करणारी मुलं, हे वर्कर सगळं आई वडील. त्याच्यामुळे एवढी त्यांची परिस्थिती नसल्यामुळं डोनेशन वगैरे काय नसणार.
त्यामुळे माझ्या भावानं मला म्हटलं की तुला मिळतंय तर बघ, तू डिस्टिंक्शन मध्ये पास झाली आहेस का. बाबांचं माझं हे होतं की तू नर्सिंग कर म्हणून. हं. काय माझा फॉर्म वगैरे आणून ठेवलेला होता, वहिनीने मला हं. पाठवलेला होता फॉर्म वगैरे. मुंबईला हां. नर्सिंगचा फॉर्म भरायचा होता, पण माझा भाऊ म्हणाला नर्सिंग नको. नर्सिंग बरं. बाबांना त्यांना फोन केला, नर्सिंग बरं का डॉक्टर बरं हे एवढंच मला सांगा. हं. कोणाला मान असतो? डॉक्टरला. डॉक्टरला मान असतो ना. मग तिला जर डॉक्टर मिळत असेल ऍडमिशन आणि एकदम सोयीस्कररित्या मिळत असेल, तर तुमचं काय, तुमची अडवणूक हां. कशासाठी त्याला. तर बाबाने म्हटलं का डॉक्टरकीचा खर्च जो आहे तो माझ्याकडून होणार नाही. बाबांनी माझ्या पहिलेच हात झटकून टाकले. हं. कारण का ते डोनेशन, त्यांची फी दर वर्षाची, हे मला काय होणार नाही. मग बाबांनी आमच्या सांगितलं नाही की तुला जर खर्च तुम्ही करत असाल तर बघा, माझं तसं काय नाही. तिला ते जमायला पाहिजे. काय हां. 10वी नंतर 7 वर्षाचा कोर्स आहे तो. भाऊ मला काय ते ना आता डिस्टिंक्शन मध्ये पास झाली, ती जमवणार तशी. तुमचं फक्त मत सांगा. तर माझं मत काय नाही, खर्चाची बाजू तुम्ही उचलणार असाल तर बिनधास्त तुम्ही हां. तिला डॉक्टर करा. त्यावेळी फीज बिन काय होती? कशी काय होती? त्यावेळी लकीली म्हणजे आमचं एवढं नशीब चांगलं होतं की तेव्हा हे नव्हते, त्याला डोनेशन वगैरे काही नव्हतं ना. फक्त फी त्यांनी आमच्याकडून पहिली 2,000 फक्त भरून घेतली. 2,000 म्हणजे ऍडमिशनला फक्त हां. फॉर्म भरले तेव्हा. आणि त्यानंतर ग्रँड मिळाली नव्हती ना, नवीन कॉलेज. त्यामुळे ग्रँड नसल्यामुळे त्यांनी फक्त टर्म वाईज फी ठेवली. 6 महिन्याला फक्त 2,500 फी त्यांनी ठेवली. पण 2,500 एवढीच. त्यावेळी खूप होतं ना? त्यावेळी ते खूप होते. काय म्हणजे वर्षाला किती फक्त 5,000 झाले. हां. काय ते सुद्धा खूपच होते. त्याशिवाय बाकीचा खर्च पण आहे. इन्स्ट्रुमेंट घ्यायला पाहिजे, बीपी इन्स्ट्रुमेंट घ्यायला पाहिजे, बुक्स घ्यायला पाहिजे काय, आणि बाकी डिसेक्शन बॉक्स घ्यायला पाहिजे काय. आणि हे सगळं जमवा करायला तो पण खर्च साईड बाय साईड आहेच. म्हणून तो खर्च मला सगळा भावाने वगैरे उचलला. तुमचा वेळ किती होता कॉलेजचा म्हटलं असं सकाळ कॉलेजचा वेळ सकाळी 8 ते संध्याकाळी 5. संध्याकाळी? नंतर तुम्ही दुपारी काय 1 करायचे? तास जेवायला होतं. 1 ते 2 आम्ही घरी यायचो, जेवून परत जायचो. मग नंतर 5 वाजल्यानंतर तुम्ही काय करायचे? फक्त 5 अभ्यास की? 5 वाजल्यानंतर आम्ही जरा कॉलेजमधून सुटलं की जरा मैत्रिणींबरोबर गप्पा मारत मारत घरी यायचं. आणि नंतर चहा पाणी नाश्ता झाला की परत 7 वाजता अभ्यासाला बसायचं. कारण तेवढा वेळ अभ्यासाला द्यायलाच पाहिजे. प्रॅक्टिकल असतं, परत डिसेक्शन त्याच्यावर अभ्यास करायला पाहिजे. रात्री 1, 11, 12 वाजेपर्यंत वेळ द्यायलाच पाहिजे. तेव्हाच ते झालं. नाही, आणखी असं एक होतं ना, की गावामध्ये मुलगी 10वी शिकली, 12वी शिकली तर खूप झालं. त्याचं लग्न करूया असं तुमच्या हां. घरात काय झालं होतं प्रसंग काही? नाही. तसं? आमच्याकडे सगळी एज्युकेटेड फॅमिली आहे. त्यामुळे असं की काहीच नाही की फक्त मुलांनी हां. शिकून आपल्या पायावर उभं राहायचं. हाच एक एम आहे प्रत्येक हां. आता आमच्या घरात. आई-वडिलांचा म्हणा, भावांचा म्हणा माझ्या. त्यावेळी असं होतंच ना म्हणून मी विचारलं. त्यावेळी होतं. पण ते खेडेगावात जास्त होतं. आमच्या आई-वडिलांचं वगैरे हां. तसं नव्हतं. नंतर तुमचा प्रवास कसा झाला? म्हणजे 7 वर्षाचा कोर्स होता. 7 वर्षाचा कोर्स झाल्याच्या नंतर तो खूप छानपणे आम्ही हे केलं, एन्जॉय केलं 7 वर्ष आम्ही मित्र-मैत्रिणी. आणि अजूनही आम्ही तो एन्जॉय करतोय. आमची गोल्डन बॅच म्हणून ग्रुपवर सतत लिंक हां. चालू असते. मग अजूनही पण तुमची मैत्रिणी सगळे कॉन्टॅक्टमध्ये आहेत? आणि दरवर्षी आमचं गेट टुगेदर होतं वॉव! मुलांचं. दरवर्षी कुठं चालू असतं. आणि आमचे मुख्य म्हणजे मला एक बोलावसं वाटतं की आमचे जे 5 सर हां. आणि 1 प्रिन्सिपल यांनी आमचं कॉलेज सुरू झालं. ते शेवटपर्यंत होते. हो. आणि प्रिन्सिपल पण मुंबईहून आमच्याकडे आलेले, डॉक्टर माननीय सुरेंद्र पारकर सर. ते पण एवढे मनमिळावू, आणि आम्हाला जे 5 सर मिळाले ते पण आम्हाला शिक्षणाच्या दृष्टीने पण खूप त्यांनी मदत केली. प्रत्येक वेळी जी काही डिफिकल्टी होती ती सुद्धा त्यांनी सॉल्व्ह केलेली आहे आमची. आणि आत्ताच गेल्या महिन्यातच आमचे प्रिन्सिपलचं निधन झालं. खूप वाईट वाटलं ते. मग नंतर मी स्टार्ट कुठे केली? 7 वर्षाचा 7 कोर्स. वर्ष झाल्यावर इंटर्नशिप झाली बेडशीला. तिथं हे असं विलेजमध्ये जरा मला खूप सराउंडिंग ते गरीब लोक, त्यांच्यापर्यंत पेशंट आम्ही जायचो. डॉक्टरला तिथं जाण्यासाठी सुद्धा कष्ट एवढे. त्यावेळी मी मनात विचार केला की मी केली तर प्रॅक्टिस मी गावातच करेन. मला असं आणि वाटलं नाही की सिटीमध्ये डिमांड आहे, आम्ही सिटीमध्ये जाऊया. नाही, सिटीमध्ये म्हटलं खूप डॉक्टर असतात. सिटीमध्ये काय गाडी घोडे घेऊन डॉक्टरकडे येऊन हो. ट्रीटमेंट घेऊ शकतात. पण ज्या गावामध्ये पेशंटकडे कोण पोचायलाच तयार नाही, तिथं जर डॉक्टरने जर त्यांना सेवा दिली तर ती फार मोलाची होईल आणि फार मनाला पण एक सॅटिस्फॅक्शन मिळतं.
म्हणून मी पहिली माझी प्रॅक्टिस जेव्हा मी 2 वर्ष हे सराव करून आले जेव्हा, मी कोल्हापूरला पण होते पेडियाट्रिशियन डॉक्टर निगळे म्हणून, त्यांच्याकडे 3 महिने. तिथं जेव्हा बेबी 7 महिन्याचं असतं डिलिव्हरी झाल्यावर, ते इन्क्युबेटरमध्ये ठेवतात, पेटीत ठेवतात म्हणतात हां. का. तेव्हा तिथं 3 महिने मी तिथं प्रॅक्टिस केली, 24 तास ड्युटी केली. हां. 24 तास? 24 तास ड्युटी. जेव्हा रात्रीच्या वेळी सुद्धा बाळाला घेऊन जेव्हा येतात, तेव्हा ते पेटीत ठेवून 7 महिन्याचं बाळ, 6 महिन्याचं बाळ, तेव्हा ते मॅनेज करायचं असतं. इन्क्युबेटरमध्ये ठेवून त्याचं टेम्परेचर मॅनेज करायचं असतं. ते बाळाला कितपत सहन होतं, ते आम्हाला तिथं पहिल्यांदा एक 15 दिवस मला तिथं त्याने ट्रेनिंग दिलं आणि मग मी तिथं 3 ते 4 महिने तिथं मी राहिले मी 24 तास ड्युटी केली. त्याच्यानंतर मग 37 डॉक्टर कुडाळला, त्यांच्याकडे एक 6 महिने गेले प्रॅक्टिस करून, म्हणजे मला शिकण्यासाठी म्हणून. त्यानंतर मी एक डिलिव्हरी गायनॅक आमच्या डॉक्टर स्वार आहेत, अजय स्वार, त्यांच्या मिसेस पण डॉक्टर आहेत मॅडम. त्यांच्याकडे मी हॉस्पिटलमध्ये एक सकाळ 8 ते रात्री 8 पर्यंत ड्युटी केली. तिथं ॲडमिट पेशंट RMO सारखंच त्यांनी केलं. आम्ही तसंच पेशंट बघायचो, सलाईन लावायचं वगैरे तिथं. हे सगळं नॉलेज तिथं घेऊन मग मी 2 वर्ष हे केल्याच्या नंतर मी माझा दवाखाना मी सुरू केला. ते वर्ष कुठलं होतं तुम्ही स्टार्ट केलं? ते साधारणपणे 92 मध्ये. 92 म्हणजे मध्ये. 91 मध्ये मी बाहेर पडले. 92 एक 1.5-2 वर्ष मी हां. शिक्षण पहिलं घेतलं, नॉलेज डॉक्टरांच्या हाताखाली. हां. आणि दिवाळीकडे साधारणपणे 92 मध्ये मी माझा दवाखाना माझ्या सरांच्या हस्ते मी ओपनिंग केलं. वेंगुर्ला रोडवर नेमळे म्हणून गाव आहे. ते पण एवढं विलेज आहे की तिथं हायवेतनं वेंगुर्ल्याला गाड्या जातात आणि तिथं हायवेला उतरायचं तिठ्यावर आणि तिथून 1-1.5-2 किलोमीटर चालत जायचं गावामध्ये. तिकडे लोक आता येतात चालत सगळं. तुमचा हां, प्रवास कसा? चालतच यायचं. आतमध्येच गाव आहे. हां. हायवेला हे नाहीये. आतमध्येच गाव आहे. तिथं मी एक म्हणजे रेशन दुकान वगैरे आहे. तिथं एक रूम होता माझा. तिथं मी एक रूम घेऊन तिथं माझी OPD मी चालू केली. सकाळी 10 ते संध्याकाळी 5 पर्यंत. दररोज तुम्ही जातात की वीकमध्ये रोज. कुठलं? वीकमध्ये फक्त संडेला मी बंद ठेवायचे. तुमचं अप अँड डाऊन कसं करायचं तुम्ही? बसने जायचे, बसने यायचे. परत बस स्टँडवर उतरून जेलकडे सावंतवाडीत आमचं घर 1 ते 1.5 किलोमीटर आहे. तिथून परत बस स्टँडवरून घरी चालत यायचं. चालत सकाळी जायचं. तेव्हा काय वाहन वगैरे तेवढं नव्हतं आणि घरी कोण नव्हतं ना, आई-बाबा आणि मीच होते. बाकीची सगळी बहिणी वगैरे मुंबईला होती. नंतर तुमचं गोव्यामध्ये कसं काय सगळं झालं? गोव्यामध्ये म्हणजे काय, जेव्हा माझं 94 मध्ये लग्न झालं, त्याच्यानंतर एक 6 महिने जरा मिस्टरांची जरा तब्येत वगैरे बिघडली. त्याच्यानंतर त्यांची सर्व्हिस गेली आणि गणपती होता आणि त्यांनी पेपरमध्ये ॲड आलेली पणजीहून ग्वाला क्लोजर्सची, हरवळ्याला जी ग्वाला क्लोजर्स कंपनी आहे, गुड्डीची फॅक्टरी, त्यांची एक ॲडव्हर्टाईज आलेली की मॅनेजर मेकॅनिकल इंजिनियर म्हणून पाहिजे. तर तेव्हा यांच्याकडे सर्व्हिस नव्हती ना, म्हणून बघूया, ट्राय करूया म्हणून त्यांनी हे दिलं, पाठवला. आणि मग त्यांच्या सिलेक्शन झालं तिथं. आणि नेमकं गणपतीच्या दिवशी त्यांना इंटरव्ह्यूसाठी कॉल आला, गणपतीच्याच दिवशी. आणि 4 दिवसांनी मग इंटरव्ह्यू, गणपतीच्या दिवसात इंटरव्ह्यू होता. इंटरव्ह्यूमध्ये त्यांचं सिलेक्शन झालं आणि तेव्हा ही कंपनी हरवळ्याला त्यांचं बांधकाम सुरू होतं. कंपनी सुरू नव्हती, कंपनीचं बांधकाम सुरू होतं. त्याच्यानंतर 1 वर्षानं ती चालू होणार होती. म्हणून त्यांनी 6 महिन्याच्या ट्रेनिंगसाठी त्यांना इटलीला जायला पाहिजेत म्हणून, बाहेरच्या देशात. त्यामुळे ते एक हे होतं की एवढ्या, आणि एक तर तब्येत बरी नव्हती आणि बाबा आमचे म्हणत होते की तब्येत बरी नसताना एवढ्या लांब कशाला, आणि तिकडे कसं आईस वगैरे पडतो ना, एवढ्या थंड वातावरणात जाऊन आधी ॲलर्जी आहे आणि परत तिथं काय झालं तर कोण बघणार, असं बाबांचं एक हे होतं की नको कशाला, इथंच बघा सर्व्हिस म्हणून. पण माझ्या मिस्टरांनी म्हटलं नाही काय, तू तुझं मत सांग. बाबांचं मत काय ते त्यांच्या एजनुसार, ते त्यांची माइंड त्यानुसारच विचार करण्याची आहे. तू तुझं मत सांग, जाऊ की नको. तुम्ही हो म्हटलं. मी म्हटलं तुमचं जर करिअर होत असेल तर जावा, बिनधास्त जावा. तेव्हा 6 महिने त्यांनी ट्रेनिंग इटलीला जाऊन आले आणि नंतर मग पणजीला तेव्हा मी लग्न झाल्यावर मी डिस्पेन्सरी बंद केलेली.
हां. माझी. आणि परत कधी चालू केली ती? परत मग 6 महिन्यानं परत त्याच गावात मी जाऊन त्याच जागेवर माझी डिस्पेन्सरी मी ओपन केली. तोपर्यंत तिथं गावात कोणी आलं नव्हतं. कोणी आलं डॉक्टर. नाही. आणि आता पण कोणी नाही वाटतं. आताचं काय माहित नाही मला तेवढं. असेल सुद्धा ते कांबळेवर वगैरे तिथं जवळ आहे ना. आता कोणी असेल. नंतरचा प्रवास कसा काय? नंतरचा प्रवास म्हणजे नंतर आम्ही मग गोव्यात 96 ते 7 मध्ये आम्ही इथं रूम घेतला बिचोलीमध्ये. कारण सावंतवाडी पणजी जरा अपडाऊन करायला त्यांना लांब व्हायला लागलं ना. संध्याकाळी 8 वाजायचे पोचायला घरी आणि तब्येत पण हे असल्यामुळे जरा हे झालं. म्हणून मग म्हटलं बिचोलीतच आम्ही रूम करूया. माझी एक मैत्रीण पणजीत होती. तिच्या मिस्टरनी मला इथं रूम नेवगी सर आहेत बिचोलीमध्ये इथं सुधा कॉलनीमध्ये. त्यांच्याकडे आम्ही फर्स्ट रूम घेतला आणि नंतर मग आमचं इथं हे चालू झालं. नंतर मी माझा दवाखाना पर्येला माझी चुलत बहीण दिलेली आहे. ती म्हणाली का तुझा दवाखाना पाहिजे तर माझ्या घरी ओपन करतो. घरी बसून काय करणार आहेस? म्हणून मी पर्येत ओपन केला. तिथं एक 5-6 महिनेच गेले मी आणि ते पण 2-2 बस बदलून जावं लागतं म्हणून मी मग नंतर हे केलं आणि नंतर मग मी डायरेक्ट इथं लाडफ्यातच ओपन केला दवाखाना. हे येण्या जाण्याच्या दृष्टीनं जरा जवळ पडायला लागलं आणि तेव्हा ही लहान होती ना. हो. 2-2.5 वर्षाची होती म्हणून मी जवळ कुठे असेल तर बरं म्हणून मी ते चूज केलं गाव. मग या टोटल तुम्हाला आता मला वाटतं 20 वर्ष झाली या हो पुणे जर्नी. हो. तिथला तुम्हाला सगळ्यात जास्त चांगला एक्सपिरियन्स कुठला आहे? एक जो तुम्हाला आठवण येतो कधी-कधी कुठल्या क्लायंटकडून आलेल्या किंवा तुमच्याकडनं झालेली अशी? लाडफ्यामध्ये मला सगळी लोक आजपर्यंत सगळी चांगली मिळाली. आज माझं नाव तिथं सगळ्या डॉक्टर चांगली आहे. आम्हाला सेवा चांगली देते म्हणूनच माझं नाव आहे तिथं अजूनपर्यंत तरी. आणि मुख्य म्हणजे काय बेड रिडन पेशंट आहेत त्यांच्यापर्यंत मी पोहोचण्याचा प्रयत्न करते म्हणून मला जास्त करून ते मान देतात. आणि तुमच्या सगळ्यांना एक वाईट घटना किंवा अशी तुमच्या लाईफमध्ये घडलेली कुठली आहेत तर? वाईट घटना म्हणजे लग्न झाल्याबरोबर जेव्हा 1 महिन्यातच मिस्टरांना जरा आजारपण आलं, त्यावेळी ती माझ्या दृष्टीनं जरासं मनाला एकदम वाईट मला वाटलं, की लग्न एक-एकट्या गावातले म्हणजे असतील तर विचार करणारी असतात ना, त्या माइंडनं, की "अरे बापरे! हिचा पायगुण की काय?" हां. लग्न म्हणजे झाल्यावरच 1 महिन्यात आजारपण येणं, म्हणजे हिचा पायगुण की काय? अशा दृष्टीने विचार करणारे लोकं असतात घरातले. एक सासू-सासरे म्हणा किंवा घरातली नणंद म्हणा, कोणी आजूबाजूची लोकं असतात. पण मला एक सांगायला आवडेल, की माझ्या घरातल्यांनी मला असं कधीच ट्रीट केलं नाही, की तुझ्या पायगुण वगैरे हे काय नसतं. ते प्रत्येकाच्या नशिबात जे असतं ते होणार. हो. काय ते झालं काय. पण त्याच्यातनं क्युअर होऊन आज ह्या लेव्हलला आम्ही आलेलो आहोत. आणि मग सगळं काय त्यावेळी ते तुम्ही बॅलन्स कसं केलेलं, की नवीन लग्न झालेलं आहे हां. गोष्टी अचानक त्यावेळी घडल्या? म्हणजे खूप मुख्य म्हणजे ते कर्नाटकचे आहेत. मुख्य त्यांचं शिक्षण कर्नाटकमधून. ते कोल्हापूरला कंपनी होती मेनन अँड मेननमध्ये. तेव्हा सुद्धा एक इश्यू झालेला लग्नाच्या बाबतीत सुद्धा. कर्नाटकमध्ये माझे बाबा तयार नव्हते द्यायला. हां. काय एवढ्या लांब कोण जाणार? आम्हाला तर भाषा येत नाही कन्नड. हो. काय आणि कशाला एवढ्या लांब जायचं म्हणून. पण तेव्हा पण माझ्या भावाने म्हटलं, की त्यांचं ते कोल्हापूरमध्ये सेटल आहेत ना सध्या. मेनन अँड मेनन कमी. ते कोल्हापूरमध्येच राहणार. कधीतरी गावाला जाणार ते वर्षातनं 1-2दा. काय आणि शिक्षण चांगलं आहे, निर्व्यसनी मुलं आहे, तर काय झालं द्यायला? तेव्हा माझे बाबा तयार झाले. असं. म्हणजे तुम्हाला ते कन्नड येते. नाही. मी फक्त पेशंटशी बोलण्यापुरतंच शिकले. जे काय प्रश्न आम्ही विचारतो, कन्नड पेशंट येतात तेवढंच मी बुक घेतलं एक कन्नड, मराठी आणि कन्नड. असं करून तेवढेच फक्त मी शिकले. आणि तो मोठा प्रश्न असायचा, की तुम्ही लँग्वेज कशी हँडल करतात? गोव्यामध्ये कुठली? तुमची मालवणी भाषा, मराठी, हां. गोव्यामध्ये लोक मोस्टली ऐकतच नाही, की हां. तू कोकणीच बोल हां. असे. ते कोकणी म्हणजे काय एक आता मग जेव्हा लाडक्यात मी प्रॅक्टिस सुरू केली सुरुवातीला तेव्हा सुरुवातीला माझं टोनिंग मराठी आणि शुद्ध मराठी, मालवणी आणि थोडे शब्द कोकणी असे मिक्स यायला लागले. तेव्हाच समोरचे पेशंट ओळखायचे. "काय हो डॉक्टर तुम्ही मालवणी बोलतात म्हणजे महाराष्ट्रातली की काय?" असे प्रत्येक पेशंट येऊन मला विचारतात. "होय का? हां, बोला तुम्ही बोला. एक हळू होईल. शिकायला होणार तुम्हाला कोकणी." असं म्हणून मला आजपर्यंत त्यांनी समजून घेतलं माझी भाषा. तुमचा आता फ्युचर प्लॅन काय असेल या फील्डमध्ये?
माझा फ्युचर प्लॅन म्हटलं तर ही प्रॅक्टिस पुढे अशीच उत्तरोत्तर चालूच असावी. म्हणजे जसं म्हणतात की 7 जन्म हाच नवरा पाहिजे, असं जेव्हा स्त्री म्हणते, तसं मी तर म्हणेन की उत्तरोत्तर माझा जन्म जो होईल, तो मला लोकांची सेवा करण्यासाठी मला मिळेल. वाह! छान. आणखी एक जर कोणी नवीन डॉक्टर होत असेल किंवा आयुर्वेद फील्डमध्ये होत असेल, तुमची एक त्यांना ॲडवाइस म्हणून काय असणार? सगळ्या मुलांनी आयुर्वेदाचं ज्ञान घेणं फार महत्त्वाचंच आहे काय. आणि प्रत्येकाची ती आवड असते. पण मी आज आयुर्वेदिक डॉक्टर झाले किंवा माझी मुलगी आयुर्वेदिक डॉक्टर झाली म्हणून मी समोरच्याला सांगू शकत नाही की तू पण डॉक्टर हो म्हणून. ते प्रत्येकाचं करिअर निवडायचं तो त्यांचा प्रश्न असतो का. पण मी सांगेन की आयुर्वेदिक डॉक्टर झाल्यावर तुमचे जे पुढे जे आहे एम आहेत ते पुढे गोव्यामध्ये तरी फार त्याला चांगला स्कोप आहे काय. आणि पंचकर्म वगैरे जर हे केलं तर खूप छानपणे आपण पेशंट ट्रीट करू शकतो, पेशंटना चांगली सेवा देऊ शकतो. आणि असं तुमची मुलगी पण डॉक्टरच आहे. तुम्ही त्याच्यामध्ये छोटी असताना कधी बी नशी रुजली होती का तू पण डॉक्टरच हो अशी काहीतरी? नाही, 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 नाही. असं कधीच मी तिला म्हटलं नाही की तू डॉक्टर हो, मी झाले डॉक्टर म्हणून तू डॉक्टर हो, असं मी कधीच तिला एका शब्दानं पण म्हटले नाही. एक तुमच्याकडनं एक शेवटची ॲडवाइस गोवन यूथसाठी द्या. मी आयुर्वेदानुसार एक आयुर्वेदाचं ब्रीद आहे जे समदोषा समाग्निश्य समधातू समक्रिया प्रसन्नात्मेंद्रिय मन स्वस्थ इत्तभिधीयते. हा आयुर्वेदाचा एक ब्रीद आहे, श्लोक आहे. त्यानुसार मी एक थोडंसं विस्तृतपणे त्याच्यावर सांगू इच्छिते की समदोष म्हणजे त्रिदोष आहेत आपल्या प्रत्येक मानवाच्या शरीरामध्ये. वात, पित्त, कफ, सप्तधातू आहेत. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र हे सप्तधातू आहेत. आणि आपला जो अग्नी ह्या सर्वावर जो प्रत्येक शरीरात जो अग्नी आहे, जो जाठर अग्नी प्रत्येक शरीरामध्ये पचनशक्ती वाढवत असतो, त्याच्यावर काम करत असतो. तो हे सगळे जर प्रसन्न असतील म्हणजे काय, तर समप्रमाणात त्यांचं आपण आता रसधातू जर चांगल्या प्रमाणात तुम्ही जर पौष्टिक आहार घेतला, तरच रस, रक्त हे एकमेकाशी कनेक्टेड आहेत सगळे धातू. ते चांगल्या प्रकारे त्यांची वाढ होईल, तुमचं शरीर सुदृढ होईल. तेच जर तुम्ही जर बाहेर खाणं झालं, डाएट जर तुम्ही बाहेर वरचेवर घेतलात आणि जर व्यायामच केला नाही, बसून जर तुम्ही काम करत राहिलात काय आणि एक टेन्शनमय जीवन जर तुम्ही जगत राहिलात, तर ते जे आपले धातू आहेत, ते चांगल्या प्रकारे त्याची उत्पत्ती होणार नाही, निर्मिती होणार नाही. आणि जठराग्नी जर मंद झाला, तर त्याच्यामुळे आपल्याला कुठले डिसीज होतात ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. गॅसेस, ॲसिडिटी हे सगळे त्याच्याशी रिलेटेड आहेत. काय त्याच्यामुळे हे सगळे जे त्रिदोष आहे, सप्तधातू आहे आणि आपला जो अग्नी आहे, तो सगळ्यांनी चांगल्या रीतीत शाबूत ठेवायला पाहिजे. ते बाहेरचं न खाता तुम्ही राहिलात, तरच तो आपला अग्नी शाबूत राहणार आहे. नाहीतर तो खराब व्हायला काही टाईम लागणार नाही आणि आपल्याला डिसीज आपल्या शरीराशी कनेक्ट व्हायला फार वेळ लागणार नाही. म्हणून त्याच्यासाठी आपण योगा, मेडिटेशन आणि प्राणायाम हे करायलाच पाहिजे त्याच्या जोडीनं. आणि आपलं मन, आत्मा, इंद्रिय, मन हे स्वस्थ राहण्यासाठी प्रसन्न आत्मा, इंद्रिय, मन हे जर असेल, तरच आपण या सगळ्या याच्यावर विजय मिळवू शकतो. हे मी सांगू शकते आणि त्याच्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजे. आणि एक शेवटचे जे आता कन्व्हर्सेशन झालं ना, आमचं कन्व्हर्सेशन झालं किंवा एक मुलाखत म्हणा थोडक्यात झाली, त्याच्याबद्दल तुमचा काय विचार आहे किंवा कशी वाटली तुम्हाला? एवढ्या कमी याच्यामध्ये तुम्ही ही जी तुम्ही मुलाखत घेताय म्हणजे मी पण आत्ताच हिनं मला दाखवलं म्हणून मी बघितलं ते. म्हटलं चांगला प्रयत्न आहे एक हा. का याच्यातनंच पुढे शिकायचं असतं आणि याच्यातनंच एक पुढचा टप्पा गाठायचा आहे तुम्हाला हो. सुद्धा तो. का आणि ते एम तुम्ही धरून पुढची वाटचाल सुखरूपपणे याच्यातनं करावी आणि तुम्ही सुद्धा चांगल्या उच्च पदावर काम करून सगळ्यांशी कनेक्ट राहावं. हाच मी तुम्हाला एक चांगला संदेश देईन. तुमच्या एक्सपिरियन्स मुळे ना आम्हाला असं एक रिअलाईज झालं, की फक्त सिटीमध्येच काही नाही. गावामधलं एक छोटंसं गाव घेतलं तर गावामध्ये खूप आहे. एक हृदयातून हृदय कनेक्ट करणं हे खूप गरजेचं आहे. तशी तुम्ही सेवाभाव केले म्हणजे काय म्हणतात एक
विदाऊट थिंकिंग ऑफ मनी तुम्ही सगळं काम करतात. असं की बाबा कधी लोकांकडे पैसे यायलाच पाहिजे असे पण अपेक्षा न ठेवता कसं काम करावं, लांब असू दे किंवा जवळ असू दे, काम करत राहावं. या सगळ्या गोष्टी आम्हाला कळाल्या. आणि खूपशा तुमच्या एक्सपिरियन्समध्ये खूपशा गोष्टी आम्हाला शिकायला भेटलं. आमच्या ऑडियन्सला पण शिकायला भेटणारच. तुम्ही तुमचा वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. धन्यवाद. मला इथं बोलवल्याबद्दल मी आपले आभार मानते आणि यापुढे तुमच्या याच्यात सुयश चिंतिते.